गुड मॉर्निंग. आणखी एका ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आजचा ब्लॉग पण प्लॅन नव्हता, पण म्हणलं चला करूयात. सो मी निघाली आहे सकाळी ऑलमोस्ट 7:30ला निघाले घरातून. आणि आज केस मी वेगळे केले. काल एका शूटसाठी गेले होते, तर तिथे त्यांनी हे असं माझा केले होते. याला टॉंग असं म्हणतात असं मला कळलं. सो मी आता निघाली आहे औरंगाबाद येथे. तिथे काही पुढचे 4-5 दिवस शूट आहे आणि मीट अँड ग्रीटचा मी विचार करते. अजून काहीच ॲब्सोल्यूट प्लॅन नाही आहे. ऑन द वे लोकांना कॉन्टॅक्ट करून कसं करता येईल ते बघणार आहे. बघू वेळ मिळाला तर मीट अँड ग्रीट करेल. अदरवाईज मी औरंगाबादमध्ये फिरणार आहे. आजच्या संध्याकाळी औरंगाबादला इधर मीट अँड ग्रीट होईल किंवा मग मी स्ट्रीट फूड ट्राय करायला जाईल. बघूयात किती वेळ मिळतोय ते. मस्त प्लॅन आहे. सो आता ऑलमोस्ट ना मी येरवड्याच्या पुढे आली आहे आणि घरनं कॉल आला. मी काहीतरी विसरली आहे. सो मी आज पण माझं वॅलेट कॅरी करायचं विसरले. समहाऊ जसं हे ई पेमेंट सुरू झालेत, ई वॅलेट सुरू झालं, तसं मी माझं वॅलेट कॅरी करायचं विसरते. सो होपफुली मला आज आय डी कार्ड वगैरे काही लागणार नाही. लागलं तर मग मी डिजिटल प्रिंटच देणार आहे. फक्त आता माझ्याकडे कॅश नाही आहे, कारण कार्ड्स वगैरे सगळं वॅलेटमध्येच असतं. सो मला पुढचे 4-5 दिवस ई ट्रान्झॅक्शन्सवर करायचे. देखा आपने लापरवाही का नतीजा है. आता मी ऑलमोस्ट पोचते आहे. 12-12:15 झालेत दुपारचे. लवकर आले, नॉनस्टॉप आले. ब्रेकफास्टला देखील मी नाही थांबले. सो बऱ्यापैकी ना लोकेशन आहे शूटचं. हे आउटस्कर्ट आहे, म्हणजे औरंगाबाद शहराच्या बाहेर आहे. त्यामुळे मजा येणार आहे. सो मी इथे जस्ट व्हेन्यूवर पोचलेली आहे. सो पुढचे नेक्स्ट 3 दिवस फुल डे शूट चालणार आहे. आणि इथे मी राहते. इट्स नाईस रूम. मी फ्रेश झालेली आहे आणि आता लंच करून घेते. आता लंच झाल्यानंतर थोडा वेळ मी काम करत बसणार आहे. मग ॲक्च्युली ही लोकशाही न्यूजवरची स्पर्धा आहे किचन क्वीन. सो स्पर्धेला खूप सारा रिस्पॉन्स मिळाला आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे महिला आज येणार आहेत. सो आज संध्याकाळी मग 5 नंतर त्यांच्याबरोबर इंट्रोडक्शन सेशन आहे. त्यानंतर जर वेळ मिळाला तर मग मी औरंगाबादमध्ये जाणार आहे फूड एक्सप्लोअर करण्यासाठी. काही स्ट्रीट फूड वगैरे. माझे टॉंग्स कसे वाटले, टॉंग्स का टॉंग आय डोंट नो, जे काय असेल ते कमेंट करून कळवा. हा आहे मेथीचा पराठा, खारातलं लोणचं, चटणी. आणि हे सकाळी सकाळी लवकर उठून मला आईने बनवून दिलं. शक्यतो मी आता ट्राय करते. बाहेरचं फूड नाही खात मी. मोस्टली घरचं पॅक करून घेऊन जाते. आणि येस, जेव्हा मी नसते घरी तेव्हा कोण असतं मॅनेज करायला? अर्थात आई असते. आईमुळे हे शक्य होतं इतकं सगळं ट्रॅव्हल मॅनेज करणं. सो घरी मी नसले की आई असते, कारण मनस्वी खूप लवकर जाते. त्यामुळे तिचा डब्याचा प्रश्न एक महत्त्वाचा असतो. लवकर म्हणजे 6:15ला मनस्वी जाते, 7 वाजता मंगेश घरातून बाहेर निघतात आणि 8:15ला मंथन जातो. त्यामुळे लगोलग सगळ्यांचे डबे द्यायचे असतात. त्यामुळे जर लवकर 6च्या आत सगळ्यांचा स्वयंपाक करून ठेवला तर ते बरं पडतं, सोयीचं पडतं. आणि इतक्या सकाळी पहाटे येण्यासाठी कुठलीच मावशी तयार नाही होत. त्यामुळे ते करावंच लागतं स्वतःला. त्यामुळे मग मी नसले की आई मॅनेज करते आणि मी असले की मीच असते घरवाली बाई, स्वयंपाकवाली बाई. आणि लंच झाल्यावर मी प्रचंड झोपले. काम बी अजिबात केलं नाही, झोपले नाही. झोप लागून गेली मला. आणि आता उठली आहे आणि झोपेतून उठल्यावर चहा हवाच. आणि इथे त्यांनी थोडे बिस्किट्सही दिलेले आहेत. आता एक तयार होऊन मला सगळे कॉन्टेस्टंट आहेत ते येणार आहेत, त्यांना भेटायचं आहे. सो मला माहीत नाही, मला बेसिकली कंटाळा आला आहे, कारण इथून 45 किलोमीटरवर मेन औरंगाबाद सिटी आहे. त्यामुळे जायला नाही म्हणलं तरी कमीत कमी 1 तास वगैरे जाईल. त्यामुळे मग मी विचार करते
त्यामुळे मी विचार करते की बहुतेक मी नाही जायची, प्लॅन ड्रॉप आउट करायला. सो इकडे सगळे आता गडबड चालू आहे. कॉन्टेस्टंट आलेले आहेत आणि त्यांना ब्रीफिंग सेशन्स झालेले आहेत आणि बऱ्याचदा ना खूप कन्फ्युजन असतं की रियालिटी शोमध्ये कसं असतं आणि ते सगळे सीडेड असतात का, तर अजिबात असं नसतं. आत्तापर्यंत जितके मी शो केले ते पूर्ण ऑर्गॅनिक असतात आणि त्याचा आता प्रूफ मी तुम्हाला हॅलो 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 तुम्ही कुठून हॅलो तुम्ही कुठल्या आहात तुम्ही मॅडम तुम्ही कुठून आलात कुठून आलात पुणे अहमदनगर पुणे येस आणि कसं वाटतंय सगळ्या जणींना थँक्यू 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 थँक्यू. आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून भरपूर कॉल आला होता, रिस्पॉन्स आला होता आणि यांना सांभाळण्याची धुरा यांनी केलेली आहे. म्हणजे त्यांच्या टी शर्टवरच्या नावावरून त्यांच्या पर्सनॅलिटीचा अंदाज नका घेऊ. येस आणि पूर्णिमा मॅम हॅलो. सो मी आत्ता आलेली आहे, ब्रीफिंग सेशन झाला आणि इथे तुम्हाला क्विक मी टूर दाखवते. सो हा आहे स्टुडिओ जिथे असणार आहे उद्या. सो इथे मी जजिंग करणार आहे बसून, माझ्यासोबत आणखी एक असणार आहेत. हे कुकिंग स्टेशन आहेत 2, अंशुमन सर असतील होस्ट आणि हे सगळे कॅमेराज आणि लाईट्स. प्रोडक्शन म्हणलं ना की प्रचंड काम असतं. हा आत्ताशी दिवसभरात कालपासून ते सेटअप लावतात आणि पुढचं पण दाखवते मी तुम्हाला. इथे सगळी तयारी झालेली आहे. सो कॉन्टेस्टंट सोबत ब्रीफिंग सेशन झालं आणि आता मी आलेली आहे रूमवर. आणि अर्थातच जे आईने दिलेलं आहे तेच जेवण मी इथे आता डिनरला खाते आहे. आणि खूप बरं झालं की मी डिनर पॅक केलं, कॅरी केलं. आता मी इथे डिनर झालेलं आहे, ब्रीफिंग वगैरे सगळे सेशन झालेत. सो आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. थोडंसं बाहेर वॉक करायला. हा आहे ना व्हेन्यू खूप छान आहे, थोडं सिटीच्या बाहेर आहे, बरंच बाहेर आहे ॲक्च्युली. इथून एक तास ड्राईव्हवर औरंगाबाद आहे, त्यामुळे माझं औरंगाबादमध्ये जाणं नाही होणार आहे. इथेच मी बऱ्यापैकी बिझी राहील. सो पुन्हा भेटूया. हा पार्ट 1 होईल आणि उद्यापासून अंशुमन सर असतील ते होस्टिंग करतात आणि मग हा जो शो आहे त्यामध्ये काय मजा होते हे आपण पार्ट 2 मध्ये बघूयात. सो बाय आणि पुन्हा भेटूयात पुढच्या ब्लॉगवर. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.